मित्रांनो, आपण आता लाल किल्ल्यावर आलो आहे. तुम्ही बघू शकता. पहिलं आपलं जामा मस्जिद होतं, पण आज फ्रायडे असल्यामुळे आपण लेट आहे. तर जामा मस्जिदला फ्रायडेची जुम्मा नमाज असेल म्हणून आपण त्याला रेड फोर्ट म्हणजेच लाल किल्ला आपण कवर करतो. लाल किल्ला कवर करतो. मित्रांनो, आपण लाल किल्ल्यावर आलो आणि आता आपण तिकीट काढलं. 35 रुपये तिकीट आहे अजलचे, सेम आहे. तर एंट्री मारली. सिक्युरिटी आता तुम्ही बघू शकता चेक करत होते. आता आपण लाल किल्ल्यामध्ये आलो आहे. तर तुम्हाला लाल किल्ला थोडं आपण फिरूया आणि खूप काही गोष्टी आहेत त्या आपण कवर करणारच आहे. तर चला आता लाल किल्ला आपण बघून आजचा दिवस चालू करतो आहे आणि पुढे आपण जामा मस्जिद बघणार आहे. हा फ्रायडे असल्यामुळे नमाज चालू असणार, म्हणून मी पहिला लाल किल्ला केला. आता त्याच्या पहिल्याच मी जामा मस्जिद करणार होतो आणि लाल किल्ला करणार. चला आता आपण लाल किल्ल्यामध्ये आपण एंट्री मारूया आणि थोडे लाल किल्ला फिरून घेऊया. आपण आता जामा मस्जिदला आलो. एक्झिट एंट्री मी लाल किल्ल्यामधून कधीच घेतली होती. हळूहळू ते किल्ल्यावरनं जामा मस्जिदला आलो आणि नंतरला आपण चांदणी चौक कवर करणार आहे. जामा मस्जिदला जाताना नमाज खायची आणि आपण पुढे आता तुम्ही बघतो ते जामा मस्जिद तुम्हाला दाखवतोच पुढे जामा मस्जिद आतमधून कशी दिसते. जामा मस्जिदमध्ये एंट्री मारली आहे. नंबर 2 आहे. गेट नंबर 1 हा आहे आणि गेट नंबर 3 हा आहे. ही मेन मस्जिद आहे. मेन मस्जिदच्या मध्ये मग एक वजूखाना आहे. तिथे नमाज पडण्याचा पहिला हात पाय त्यांनी केलं आणि हे मेन आहे. आपण आता पुढे जाऊन बघूया. ओके, आता मिनारावर पण जाऊ शकतो आपण, पण त्याची तिकीट आहे. तिकीट काढून आपण जाऊ शकतो.
जामा मस्जिदची एंट्री आणि आपण एंट्री मारून आतमध्ये गेलो. आपण आता चांदणी चौकमध्ये